वेलकम टू माय चॅनल गाईज. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आई स्पेशल कांदे पोहे. तर त्यासाठी मी इथे सर्वप्रथम कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, ते गरम करायला ठेवते. आणि इथे साहित्य सगळं काढून घेतलं आहे, ते मी क्रमाक्रमाने या तेलावर परतवून घेणार आहे. सर्वप्रथम मी इथे चिरलेला कांदा घेतला आहे, त्यानंतर त्यात मी थोडा चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे. त्यानंतर इथे मी मोहरी, कढीपत्ता आणि थोडीशी किंचितशी अशी साखर घेतली आहे, ती त्यामध्ये टाकलेली आहे. आणि त्यात थोडीशी चिरलेली मिरचीसुद्धा ॲड करणार आहे. आता मी हे छान सर्व तेलावर परतून घेते. आता मी त्यात चिरलेला बटाटा टाकणार आहे. तर नुसता चिरलेला नाही आहे, तर छान उकडून सुद्धा घेतलेला आहे आणि त्यात हळद आणि मीठ ॲड केलेलं आहे. आता मी हे छान तेलावर परतून घेते. आता हे आपलं ऑलमोस्ट रेडी झालं. आता त्यात मी हे पोहे टाकणार आहे. तर हे पोहे छान धुवून त्यात मीठ हळद मिक्स करून घेतलेले आहे असे पोहे मी यामध्ये ॲड करणार आहे. असे मी आता हे पोहे थोडे थोडे यावर परतवून घेणार आहे. आता छान हे सर्व एकत्र झाले. त्यामध्ये थोडे मी वरून चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे आणि त्यात थोडा चिरलेला खोबरं सुद्धा टाकणार आहे. आता मी हे छान सर्व एकत्र करून घेते. आता तुम्हाला दिसतच असेल आपले पोहे छान रेडी झाले. असे हे गरमागरम रविवारच्या ब्रेकफास्टसाठी 5 मिनिटात होणारे इझी अशी पोह्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.